नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो. आता आपण जो व्हिडिओ करतो आहे ए टू झेड फ्रॉम इन्व्हेस्टमेंट अँगल. ओके, ए टू झेड जे तुम्हाला मिनिमम बेअर मिनिमम लागतं ते सगळं मी आता तुम्हाला सांगतो आहे. ए टू झेड स्टेप्स इन्वॉल्ड इन द लॉंग टर्म वेल्थ क्रिएशन. काय काय त्याच्यामध्ये बघू आपण. तर बघा, बेसिकली तुमची नेटवर्क तुम्हाला माहिती पाहिजे. ओके, तुम्ही किती नेटवर्क तुमची टोटल आहे, त्याच्यामध्ये तुमचं काय काय असायला पाहिजे. तर बघा, PPF असायला पाहिजे स्वतःचा. ओके, स्वतःच्या स्पाऊस, सन, डॉटर, वॉट एव्हर इट इज. नंतर बँक FDs मिनिमम तुम्हाला 2 वर्षाच्या करायला पाहिजेत तुमच्या सेफ्टीसाठी, कारण मार्केट कुठे जाऊ शकतं किंवा 2 वर्ष मार्केट काहीच करणार नाही. त्याच्यामुळे हे पण तुम्हाला करावं लागणार. त्याच्यानंतर पेन्शन, तुम्हाला जर पेन्शन जर नसणार आहे ऑब्वियसली, तर तुम्हाला मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करणं मस्ट आहे. मार्केटमधनं तुम्हाला इन्व्हेस्टमेंटमधनं पेन्शन मिळू शकतं आफ्टर 30-40 इयर्स. ओके, सुपर ॲन्युएशन इन ग्रॅच्युइटी तुम्हाला काय मिळणार आहे त्याच्यावरही तुमचं इन्व्हेस्टमेंट अवलंबून असायला पाहिजे. पोस्ट MIP, NSC, किसान विकास पत्र, RBI बॉन्ड्स हे काय मी रेकमेंड करत नाही, कारण एकदा PPF घेतलं दॅट इज मोर दॅन सफिशियंट. मनी इज लॉक्ड आणि इट इज सेफ. ओके, इन्शुरन्स प्रीमियम यू शुड हॅव ओनली प्लेन महिन्याला इन्शुरन्स. मार्केट लिंक जे असतं त्याच्यामध्ये काय अर्थ नसतो. यू डोंट गेट दॅट मार्केट लिंक बेनिफिट एनिवे. ते 5 वर्ष मिनिमम ठेवावं लागतं, लॉक करावं लागतं. त्याच्यामुळे तुम्हाला त्याच्यामध्ये विशेष काहीच मिळत नाही. ओके, कंपनी FDs पण काही लोक इन्व्हेस्ट करतात. फॉर इन्स्टन्स बजाज फायनान्स किंवा HDFC FD द्यायची आधी चांगल्या कंपन्यांच्यामध्ये FDमध्ये ठेवायला हरकत नाही आहे. कॉर्पोरेट FD म्हणतात त्याच्यानंतर पुढचं जे आहे काय टोटल डेट काय ते तुम्हाला माहिती पाहिजे. ओके, आणि रिअल इस्टेट ते काढायचं. टोटल डेट किती आहे सगळं वरचे आत्तापर्यंत सांगितलं तर सगळं डेट म्हणजे फिक्स्ड इन्स्ट्रुमेंट्स, फिक्स्ड इन्कम इन्स्ट्रुमेंट्स. त्यानंतर रिअल इस्टेटमध्ये बऱ्याच लोकांना शौक असतो, प्लॉट घे, फ्लॅट नंबर 2 घे, फ्लॅट नंबर 3 घे, शॉप घे. त्याच्यामध्ये काही अर्थ नसतो असं माझं मत आहे. रिअल इस्टेट तुमचं राहतं घर मात्र पाहिजे. अँड दॅट ऑल्सो यू कॅन बाय ॲट द एज ऑफ 40-45. कारण तोपर्यंत तुम्हाला माहीतच नसतं की तुम्ही कुठे राहणार आहे, या शहरात राहणार आहे, या भागात राहणार आहे का कुठल्या भागात राहणार जगाच्या, काहीच माहिती नसतं. आणि तुम्ही घर घेता आणि त्यानंतर तुमचं त्याच्यात रिटर्न किती, फक्त 3%. भाड्याने देता फक्त 3% रिटर्न येतो त्याच्यामध्ये. फ्लॅट नंबर 2 ह्याच्यामध्ये पण सेम प्रॉब्लेम आहे. प्लॉट तुमच्या नावावर आहे आत्ता, पुढच्या 10 वर्षात तुमच्या नावावर राहणार आहे की नाही गॉड नोज. ओके, सारखं वॉचफुल राहायला लागतं त्याच्यामध्ये. नेक्स्ट काय तुमचा ॲसेट क्लास तर इक्विटी रिलेटेड काय तर तुम्हाला स्वतःचा अकाउंट उघडायचं आहे, तुमच्या मिसेसचं अकाउंट उघडायचं आहे, तुमच्या मुलांच्या नावावर पण तुम्ही उघडू शकता. आणि ऑब्व्हियसली तिथे तुम्ही इन्कम टॅक्सचा बेनिफिट घेऊ शकता, कारण प्रत्येक काय म्हणायचं तुम्हाला जो गेन होतो त्याच्या प्रत्येक हेडला तुम्हाला काही सर्टन लिमिट इज टॅक्स फ्री. त्याच्यामुळे तुम्हीच जर सगळं तुमच्या नावावर केलं तर तुम्हाला तो बेनिफिट कमी मिळतो. ओके, सगळ्यांच्या नावावर केलं तर तो बेनिफिट सगळ्यांना मिळतो. ओके, दॅट इज व्हॉट इज इट्स काय ना की एरिया ऑफ बेनिफिट. ऑफकोर्स तुमचा मुलगा 18 वर्षाच्या वरती गेल्यानंतर मग त्याला इन्कम टॅक्स भरावा लागतो, पण तुमच्या पैशातनं त्याची इन्व्हेस्टमेंट केली असेल तर तुम्हाला इन्कम टॅक्स भरावा लागतो, नो डाऊट. आणि तुमच्या बायकोच्या नावावर सुद्धा ती जर मिळवते असेल तर तिच्या नावाने तुम्ही एक DP अकाउंट उघडायला पाहिजे. 3 in 1, 1 शॉर्ट टर्म आणि 1 दुसरा फॉर द इन्व्हेस्टमेंट बोथ. म्हणजे प्रत्येक माणसाच्या नावावर 2 अकाउंट्स पाहिजे, DPचे, एक शॉर्ट टर्मसाठी आणि एक इन्व्हेस्टमेंटसाठी, की मी तो अकाउंट 20 वर्षानंतरच तो उघडून बघणार आहे. ओके, होप तुम्हाला कळतं आहे. नंतर म्युच्युअल फंड पण तुम्ही टाकू शकता. ज्यांना मार्केटमधलं काहीच माहिती नाही आहे ते लोक म्युच्युअल फंडमध्ये टाकू शकतात. फ्लेक्सी कॅप किंवा मल्टी कॅप इज अ बेस्ट ऑप्शन नावडेज. त्याच्यामध्ये तुम्हाला रिटर्न चांगलं मिळतं. किंवा मग निफ्टी ETFमध्ये टाकायचे पैसे, किंवा सेक्टोरल ETFमध्ये टाकायचं. जसं ऑटो ETF आणि बँक ETF दीज आर टू मोस्ट रिलायबल ETFs. त्यांना FMCG आहे, हेल्थ आहे, फॉर चालणारे शेअर्स आहेत, डिफेन्सिव्ह आहेत हे सगळे. आणि बऱ्याच टाईपचे ETFs आहेत. ETFs आम्ही वेगळा व्हिडिओ केलेला आहे, त्यामुळे आता बोलत नाही जास्त. त्यानंतर कॅश पण तुमच्याकडे पाहिजेच. ओके, इमर्जन्सीसाठी यूज करायला. ऑब्वियसली इट शुड नॉट बी मोर दॅन 5 to 10%. ओके, अगदीच तुम्ही जर फारच काळजी म्हणजे तुम्हाला असेल कॅशमध्ये ठेवायची तुम्हाला इच्छा असेल तर मॅक्सिमम 10% ऑफ युअर नेटवर्थ. ओके, बाकी सगळे तुमचे इन्व्हेस्टेड पाहिजेत फंड. कॅश कमीत कमी ठेवा. आणि कॅश जर ठेवली असेल 25% तर ऑब्वियसली यू शुड बी एबल टू इन्व्हेस्ट दॅट 25%मधले ॲटलीस्ट 20% तरी तुम्ही मार्केट फॉलला इन्व्हेस्ट तुम्ही केली पाहिजे, तरच त्या कॅशचा उपयोग आहे. म्हणजे मार्केट कधी पडेल सांगता येत नाही, तेव्हा तुमच्याकडे जर कॅश नसेल तर ऑब्वियसली यू कॅनॉट टेक बेनिफिट ऑफ दॅट फॉलन मार्केट. त्यामुळे ही कॅश जर तुम्ही जास्त ठेवली तर त्याचा योग्य उपयोग करा. वेन मार्केट फॉल्स, लेट्स से आफ्टर 1 year or 2 years, यू मस्ट इन्व्हेस्ट त्या 25%पैकी मिनिमम 20%, म्हणजे तुम्हाला त्याचा फायदा मिळेल. परत कॅश जनरेट करायचे ना, 1 वर्षानंतर परत विकायचे आणि हॅव युअर कॅश बॅक टू 25% अगेन. ओके, पण मध्ये तुम्ही डिफरन्स मिळवलेला आहे प्रॉफिटचा. गोल्ड जनरली सगळे ॲडवायझर तुम्हाला सांगतात की 10-15% ठेवा. मी पण तुम्हाला तेच सांगतो आहे, दो आय एम नॉट अ फायनान्शियल ॲडवायझर. कारण गोल्डचे 1 time चांदी झाले, इट इज नॉट फॉर एव्हर. ओके, नंतर ऑब्वियसली तुम्ही हे इथे सगळे ॲसेट क्लास तुमचे संपलेले आहेत. ओके, फिक्स इन्कम झालं, मार्केट झालं, रिअल इस्टेट झालं. आणि रिअल इस्टेटसुद्धा
राहतं घर तुमच्या नेटवर्कमध्ये काउंट करायचं नाही याच्यामध्ये. ओके, या नेटवर्कमध्ये राहतं घर काउंट करायचं नाही. बिकॉज यू आर नेव्हर गोइंग टू सेल दॅट, राईट. दुसरं घर असेल तर ते ॲड करा, सेकंड घर किंवा प्लॉट असेल तर ते ॲड करा, जे तुमचं मिनिमम पाहिजे. गोल्ड इज थर्ड ॲसेट क्लास अँड फोर्थ इज ऑब्वियसली काय म्हणायचं तुमचं रिअल इस्टेट, नंतर गोल्ड किंवा सिल्वर, त्यानंतर फिक्स्ड इन्कम आणि मार्केट. 4 ॲसेट क्लास मोठे मोठे आपण घेतलेले आहेत. ओके, राईट डाऊन ऑल युअर ॲसेट्स एक्सक्लुडिंग युअर हाऊस यू ओन. ओके, अँड देन इन्क्लूड दॅट ऑन द टॉप एक्सेल शीट. नंतर वेट फॉर द मार्केट सायकल टू बाय अँड टू सेल. ओके, आणि अंडरस्टँड तुम्हाला इक्विटी करूनच तुम्ही शिकूनच करायला पाहिजे. सरस्वती आणि लक्ष्मी दोघी एकत्र असले तरच ते फायदेशीर ठरतं. ओके, कन्वर्ट कॅश सेविंग इन टू डेट एव्हरी मंथ इफ यू वॉन्ट टू, ऑर कन्वर्ट इन टू द इक्विटी. ओके, ॲज पर द मार्केट सिनारिओ. ओके, डू आयदर कॉस्ट ॲव्हरेजिंग, म्हणजे तुम्ही कॉस्ट कमी कमी करू शकता ॲव्हरेजिंग करताना, पण वाढत्या मार्केटमध्ये तुम्ही कॅश तुमचं स्टॉकचं ॲव्हरेजिंग करायला पाहिजे. किंवा काही लोक व्हॅल्यू ॲव्हरेजिंग करतात, मग एकदम लमसम टाकतात. जे मार्केट पडलं खूप पडलं आणि जेव्हा वाढायला लागतं तेव्हा एकदम लमसम घेतात. त्याला व्हॅल्यू ॲव्हरेजिंग पण म्हणतात. ओके, डिपेंडिंग ऑन युअर इनलेट कॅश फ्लो. तर प्रत्येकाला काही इनलेट कॅश फ्लो तेवढा असतो असं नाही. ओके, तर अपडेट व्हॅल्यूज इन दिस शीट एव्हरी 6 मंथ्स तुम्ही करायलाच पाहिजे. मग तुम्ही पकड ठेवली पाहिजे तुमच्या टोटल नेटवर्कवर, पकड पाहिजे. तुम्हाला माहिती पाहिजे की आपलं पर्सेंटेज प्रत्येक ॲसेट क्लासमध्ये किती आहे वगैरे. ओके, आता सेक्टर्स बघूया आपण. बँक्स एव्हरग्रीन आहे, ॲग्रिकल्चर ऑलवेज रिक्वायर्ड, बट देन इट इज सायक्लिकल. डायव्हर्सिफाईड कंपनीज लाईक ITC. ओके, दीज आर हेज बिझनेस, म्हणजे त्यांचं सिगरेटमधून जास्त प्रॉफिट येतो. FMCG आणि हॉटेलमधून त्या मनाने येत नाही. ओके, ऑइल गॅस एक्सप्लोरेशन, करंट कॅपेक्स सेक्टर्स वगैरे वगैरे. IT वर्ल्ड डिपेंडंट असतं IT सेक्टर. शिपिंग, सिमेंट, शुगर, टी हे सायक्लिकल सेक्टर्स आहेत. दर 4-8 वर्षांची सायकल येत असते. मेटल पण ह्याच्यामध्ये ॲड करू शकतो आपण. ओके, आणि इतर काही गोष्टी आहेत जसं कॉस्टिक सोडा आहे, नंतर TDI आहे किंवा कॅपिटल आयटम आहे, ऑल दोज थिंग. नंतर FMCG सेक्टर इज डिफेन्सिव्ह. पेपर इज सपोज टू बी अगेन सायक्लिकल, इट इज नॉट डिफेन्सिव्ह. माय मिस्टेक. टेलिकॉम, आता ग्रोथ मे बी ओव्हर ऑर व्हॉट, आय डोंट नो. ग्रोथ मे बी कंटिन्युइंग, कारण सगळ्याच लोकांना आता इंटरनेट आणि स्मार्टफोन पाहिजे, सगळ्याच लोकांना डेटा पाहिजे. आणि फिल्म्स पण आता लोक सगळंच डेटा, म्हणजे लोक समोरच्या माणसाशी बोलत नाहीत, पण समोरच्या मोबाईलला चिकटून असतं. त्यामुळे डेटामुळे याला ग्रोथ सेक्टरचा म्हणजे ग्रोथ चांगली असं दिसतं. ऑटो फॉर एव्हर रिक्वायर्ड आहे. खाली नेहमी गाडी लागतेच आपल्याला, 2 व्हीलर किंवा 4 व्हीलर किंवा वॉट एव्हर एल्स. हाऊसिंग लोन्स. ओके, हे त्या कंपन्या सगळ्यात सेफेस्ट आहेत, हाऊसिंग लोन कंपनीज. ओके, फायनान्शियल सेक्टर जरा त्यामध्ये डेंजरस असतो, हाय रिस्क असतो. ह्याच्यामध्ये NPA व्हायचे खूप चान्सेस असतात. आपण हे बघितलं, बँका कशा NPAच्या खाईत पडल्या होत्या 5 वर्षापूर्वीपासूनचे. कॅपिटल गुड्स इंजिनिअरिंग, नवीन प्लांट जर येणार असले, डिमांड जर जास्त झाली तर ऑब्व्हियसली नवीन प्लांट टाकतात प्रायव्हेट सेक्टर वगैरे. तर कॅपिटल गुड्स आणि इंजिनिअरिंग नॉट दॅट मच फेवर्ड सेक्टर. लाईफस्टाईल इज हायली फेवर्ड सेक्टर. प्रत्येकाला फॅशन करायची असते, त्यामुळे लाईफस्टाईल सेक्टर पण चांगलाच ग्रो होत आहे. त्याच्यापैकी बरेच एक्झाम्पल्स आहेत तुम्हाला. गो फॅशन इज वन ऑफ देम, टायटन इज अनदर वन, हंड्रेड्स ऑफ देम. ओके, नंतर अजून कुठला वेदांत फॅशन इज अनदर वन. टेक ॲडव्हान्टेज ऑफ शॉर्ट टर्म प्रॉफिट्स. ओके, दरवर्षी तुम्ही प्रॉफिट थोडे बुक करायलाच पाहिजेत. पे इन्कम टॅक्स ऑफ 15% शॉर्ट टर्म, आणि 85% तुमचे आहे ना टॅक्स भरायला घाबरू नका. ओके, त्यानंतर बाय बल्क इन द लॉंग टर्म अकाउंट. ओके, अँड मेक मनी 2 to 3 times इन 5 to 6 years. 5 ते 6 वर्षामध्ये दुप्पट, मिनिमम तिप्पट दुप्पट तर होतंच, तिप्पट मे बी युअर लक. ओके, 5-6 वर्षामध्ये 15% पर ॲनम CAGR. ओके, वन्स यू मल्टिप्लाय धिस मनी सेल 90%. जेव्हा तुम्ही तिप्पट कुठलाही शेअर असतो तुम्ही विकलेच पाहिजे. लोक विकत नाही तर मग अडकून पडतात. ओके, त्यामुळे 5-6 वर्षांनी एकदा तुम्ही सगळं अकाउंट तुमचं खाली केलं पाहिजे, आणि देन सिट आउट ऑफ द मार्केट. सिटिंग आउट इज मोस्ट इम्पॉर्टंट, राईट. यू कॅन बाय सेकंड रिअल एस्टेट ओनली फ्रॉम द प्रॉफिट्स ऑफ द मार्केट, नॉट फ्रॉम युअर ओन अर्न मनी, राईट. प्लीज बी लिक्विड, ॲज लिक्विडिटी इज द मोस्ट इम्पॉर्टंट थिंग अँड की डिफरन्शिएटर फॉर ऑल द इन्व्हेस्टर्स. लिक्विडिटी नसेल तुम्हाला तर तुमचं रोजचं जे काय खर्च असतो किंवा महिन्याचा किंवा वर्षाचा खर्च असतो, तर तुम्हाला लिक्विडिटीमधून तुम्ही बाहेर ठेवलाच पाहिजे. म्हणजे त्याच्यासाठी फिक्स इन्कम तुमचं पाहिजे किंवा कॅश सेपरेट पाहिजे. मार्केटमध्ये अडकून पडू नका, सोन्या चांदीमध्ये पण अडकून पडू नका. ओके, इट विल गिव्ह यू रिटर्न ओनली इन द लॉंग टर्म, राईट. आणि ऑब्व्हियसली तुम्हाला PPFची मॅजिक सांगितली. 1 lakh सेव्ड ॲट द अर्ली एज इज द बिगेस्ट मल्टिप्लायर. आफ्टर 30 years इट कॅन गो टू 1 crore. आपण हे आत्ताच बघितलं PPFच्या व्हिडिओमध्ये. डू नॉट ओव्हरडू इक्विटी मार्केट. ओके, हा बॅलन्स बिहेवियर. वेट फॉर बोथ टाईम करेक्शन अँड प्राईस करेक्शन. ओके, कुठली गोष्ट एक्सेसेस इज ऑलवेज बॅड. ओके, इट विल किल यू. मार्केट इज नॉट अ फुल टाईम जॉब. तुमचा जॉबवर तुम्ही लक्ष केंद्रित करा, डोमेन नॉलेजवर केंद्रित करा, प्रमोशन्स मिळवा, भरपूर काम करा,
50 वर्षापर्यंत. 50 वर्षापर्यंत जर तुम्ही प्रॉपर इन्व्हेस्टमेंट 30 वर्षापासून केलं असेल तर ऑब्वियसली यू कॅन क्विट द जॉब ॲट द एज ऑफ 50 प्रोव्हाइडेड यू हॅव डन वाईज इन्व्हेस्टमेंट्स आणि इन्फॉर्म्ड डिसिजन्स. Okay, market is a potential to earn same money as salary in the long term. I have told you many times. After the age of 50, market gives you average rate of return 15%. Okay, in 7 to 10 years, provided you sell all the stock once. It goes to 4 to 5 times, right? What you have bought earlier in the bear run. And always buy in the bear cycle. Okay, bear market मध्ये. Buy asset classes in the right sequence. You grow as you grow in your age. Okay, बघा असं आहे. PPF इक्विटी, बँक कंपनी FDs किंवा बँक FDs ऑलवेज यस आहे. ओके, कुठल्याही वयामध्ये तुम्हाला ते पाहिजे. बल्क बाय इक्विटी ॲट द मार्केट PE ऑफ 11. ओके, मार्केट PE 11 म्हणतो मी. आता मार्केट PE मे बी 22 ते 23 असेल. ह्याच्यावर अर्धं मार्केट पडलं तर ऑब्वियसली सगळ्यांनीच हे शेअर घ्यायला पाहिजेत. फक्त एल्डरली पीपल मे बी हॅव्हिंग लिटल लेसर एक्सपोजर. ओके, यस म्हणजे भरपूर घ्या शेअर्स. नंतर ओन हाऊस नो अप टू द एज ऑफ 35 to 40. आणि 40 पासून तुम्ही स्वतःचा हाऊस घेऊ शकता 40 to 45 मध्ये. वेन यू नो की युअर स्टॅबिलिटी इज नोन, युअर जॉब स्टॅबिलिटी इज नोन, युअर सिटी स्टॅबिलिटी इज नोन, एटसेट्रा. सेकंड हाऊस इज ओनली फ्रॉम द मार्केट प्रॉफिट्स. या म्युच्युअल फंड्स ऑब्वियसली 25 ते 30 वर्षामध्ये तुम्ही डायरेक्ट इक्विटीमध्ये घुसायला पाहिजे. ओके, 20 ते 35 मध्ये तुम्ही पार्शियल म्युच्युअल फंडमध्ये जा. नंतर पार्शियल म्युच्युअल आणि नंतर ॲज यू ग्रो ओल्डर यू शुड गो ओनली इन म्युच्युअल फंड बिकॉज यू आर नॉट दॅट ॲक्टिव्ह, not tracking the company's results or company's performance, etc. Equity linked insurance never. ओके, कोणी घ्यायला नाही पाहिजे इक्विटी. तुम्ही प्लेन इन्शुरन्स घेऊ शकता. ओके, त्याच्यानंतर ST and LT ॲडव्हान्टेज गोज अवे इफ यू डू बिझनेस इन पार्टनरशिप फर्म. कारण बेसिकली तुम्हाला त्याच्यामध्ये चेक विथ युअर चार्टर्ड अकाउंटंट मे बी दे विल ट्रीट इट द बिझनेस इन्कम ओनली. ओके, गोल्ड एक्सपोजर इज ऑलवेज रिक्वायर्ड इन द today's terror, etc., but not beyond 10%. Cash is always the king because cash is the king. का म्हणतात, जेव्हा मार्केट पडतं तुमच्याकडे कॅश नसेल तुम्ही बंपर इन्व्हेस्टमेंट करू शकत नाही, बंपर रिटर्न पण मिळू शकत नाही. ओके, ॲज यू अक्वायर द ॲसेट प्लीज इन्श्योर दॅट वॉट यू वॉन्ट टू वेन यू वॉन्ट टू सेल इट इज इझिली सेलेबल इन 2 to 3 months टाईम मॅक्स. आणि ॲसेट साईज शुड बी लिमिटेड टू द साईज विच इज मार्केट फ्रेंडली. ओके, उगीच तुम्ही मोठी संपत्ती जनरेट केली त्याला बायर लवकर मिळत नाही. ओके, मोठं घर घेतलं, प्रचंड मोठा बंगला घेतला, त्याला बाहेर लवकर मिळू शकत नाही. वाईल छोटे घर असतील त्याला बाहेर लवकर मिळू शकतो. रिमेंबर युअर किड्स, ऑब्वियसली दिस इज नॉट टू बी टोल्ड इन पब्लिक. यू कॅन रीड. डू व्हॉट एव्हर यू वॉन्ट टू डू चॅरिटी फ्रॉम युअर इन फ्रंट ऑफ युअर ओन आईज. ओके, डोंट लिव्ह इट टू एनीबडी एल्स. आणि मार्केट केल्यानंतर तुम्ही नक्कीच फिलॅन्थ्रॉफी करू शकता. नेवर एव्हर फॉरगेट टू मेक नॉमिनेशन इन एव्हरी फायनान्शियल अकाउंट. ओके, टेक एक्नॉलेजमेंट रिसीट फ्रॉम द बँक अँड लॉकर, एटसेट्रा. Limit your financial behavior in the perimeter of health, wisdom and values. Okay, this is most important things. Health कडे पहिले लक्ष द्या. Okay, you need to be wise in investment and values you should never forget. Okay, and wealth will automatically follow you if you have invested properly earlier. Okay, whenever you have done in your wealth creation exercise, you must have the wow factor in it. Okay, तर obviously तुम्हाला wow factor नक्कीच मिळेल if you have invested early and if an investment is done in wisely fashion. Okay, like earning money, spending is also equally important. Cash out and spend and aspirational needs. बिंदास खर्च करा, वाईल्ड एक्सपेन्सेस करा, पण प्रोव्हाइडेड युअर investment is grown maybe 10 times, 20 times, 50 times. Okay, it is possible. Buy always income generating assets and not cost only assets. Okay, बरेचसे लोक कॉस्ट ओनली ॲसेट जनरेट घेतात आणि नंतर म्हणतात अरे माझं नुकसान झालं. तुम्हाला कळलं पाहिजे कुठल्या ॲसेटमध्ये इन्कम जनरेट होतं आणि कुठल्या ॲसेटमध्ये फक्त कॉस्टच लागतं. म्हणजे ते खर्चिकच ॲसेट्स असतात. फॉर एक्झाम्पल सेकंड कार, थर्ड कार वगैरे. You can afford it maybe after the age of 50, 55, but not early age. Okay, early age you should be asset light and have only income generating assets. So obviously the last sermon is whatever decisions you take, they must stand test of time. Okay, maybe at least next 10 years, if not 50 years. होप तुम्हाला आवडलं असेल. सगळ्याच वेल्थ जनरेशनच्या स्टेप्स तुम्हाला मी सांगितल्यात. वर्ष 30, 35, 40 कुठल्याही लोकांनी बघून त्याप्रमाणे आपलं ॲडजस्टमेंट करावं आणि त्याप्रमाणे तुम्ही नक्कीच अधिकाधिक स्टेबल व्हाल, पीस ऑफ माइंड लाभेल. आणि विल बी एबल टू डू मोर फिलॅन्थ्रॉफी दॅन वॉट युअर थॉट और वॉट युअर थॉट इन युअर ड्रीम्स. ओके, चॅनल बघत राहा आणि लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ऑब्वियसली मोठे बना. ओके, थँक्यू सो मच अँड हॅव पीस ऑफ माइंड. परत भेटू.